तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्रुतीज फूड लॅब ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची ती घंटी प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स हा ऑप्शन निवडा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओबद्दल वेळोवेळी माहिती मिळत राहील. वेलकम टू श्रुतीज फूड लॅब. आज मी करणार आहे फ्राय फिश. चला तर मग बघूया. फ्राईड फिश करण्यासाठी मी अर्धा किलो रोहू मासोळी घेतली आहे. आमच्या भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा नदीची ही ताजी मासोळी भाजी आणि फ्राईड पीसेस करण्यासाठी मी वापरते. ह्या रेसिपीसाठी लांब आकारातील पीसेस मी मासोळी विक्रेत्याकडून कापून घेतलेले आहे. सर्वात आधी मासोळीच्या तुकड्यांवर अर्धा कापलेला लिंबू पिळून घ्यायचा. मग त्यावर अर्धा चमचा मीठ टाकायचं. आणि हाताने ते सर्व व्यवस्थित पसरवून घ्यायचं. मग तुकड्यांची बाजू पलटून घ्यायची. आणि पुन्हा लिंबाचा रस व मीठ लावायचे. आणि अर्धा तास तसेच झाकून ठेवायचे. ह्या प्रोसेसमुळे फ्राईड पीसेस छान कुरकुरीत होतात. अर्ध्या तासानंतर हे तुकडे मोठ्या बाउलमध्ये काढून 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. मग ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि त्यावर मीठ, तिखट, आणि हळद टाकायचे.
व हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायचे। मग तुकड्यांची बाजू पलटून घ्यायची। आणि पुन्हा मीठ, तिखट, व हळद टाकून हाताने तुकड्यांना सर्व बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायचे। आणि कमीत कमी अर्धा तास तसेच ठेवायचे। आता कढईत तेल टाकून गरम होऊ द्यायचे। व फुल फ्लेमवर एका वेळेस 2 पीसेस तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचे। तळताना चेहऱ्यावर किंवा हातावर तेल उडणार नाही याची काळजी घ्यायची। टिश्यू पेपरने झाकलेल्या एका प्लेटमध्ये तळलेले तुकडे ठेवायचे। अशा प्रकारे बाकीचे पीसेस सुद्धा तळून घ्यायचे।
तर तयार आहे कुरकुरीत फ्राईड फिश।